आजच्या व्हिडिओमध्ये CCTVसाठी कुठलं मटेरियल लागतं ते पाहणार आहोत। तर सगळ्यात पहिल्यांदा हा बुलेट कॅमेरा आहे, तुम्ही पाहू शकता आणि याला तुम्ही अशा प्रकारे खाली वर करू शकता आणि याला आपण आउटडोअरला वापरतो आणि ह्याची मार्केटची प्राइस 1200 रुपये आहे। हिकविजन कंपनीचा कॅमेरा आहे आणि यानंतर या ठिकाणी याला असे दोन पोर्ट असतात। तर या पोर्टमध्ये आपल्याला लावायचं असतं BNC कनेक्टर, लक्षात ठेवा। आणि या कनेक्टरमध्ये आपल्याला लावायचं असतं DC कनेक्टर। तर तुम्हाला लावून दाखवतो। हा DC कनेक्टर आहे। तर याला याच्यामध्ये अशा प्रकारे लावतात आणि त्यानंतर BNC कनेक्टर पण तुम्हाला लावून दाखवतो। हा BNC कनेक्टर आहे। हा कनेक्टर असा लावायचा, आतमध्ये प्रेस करायचा आणि त्यानंतर याला फक्त फिरवायचं। तर या ठिकाणी हा लागलेला आहे। तशा प्रकारे तुम्ही याला कनेक्टरला लावू शकता। आणि एक कॅमेरा लावण्यासाठी आपल्याला 3 कनेक्टरची गरज असते, लक्षात ठेवा। 2 BNC कनेक्टर आणि एक DC कनेक्टरची गरज असते। तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे। एका कॅमेऱ्यासाठी 3 कनेक्टर आपल्याला लागतात। त्यानंतर हा आहे आपला डोम कॅमेरा। या ठिकाणी पाहू शकता आपण ह्याला इंडोरसाठी वापरतो। आपण याला अशा प्रकारे वर खाली करू शकतो किंवा फिरू शकतो, जशी आपल्याला सेटिंग हवी आहे तशी आपण करू शकतो। आणि ह्याची मार्केटची प्राइस आहे 1150 रुपये बुलेट आणि ह्याच्यामध्ये फक्त 50 ते 60 रुपयाचा डिफरन्स असतो। ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा परचेस करताना। आणि यानंतर आपण पाहणार आहोत हा DVR आहे हिकविजन कंपनीचा। तर तुम्ही पाहू शकता चांगली कंपनी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही 4 कॅमेरे लावू शकता। तर थोडं क्लिअर करतो या ठिकाणी। या DVRची प्राइस आहे 2500 रुपये आणि यानंतर आपण याचे फंक्शन बघू। तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी 4 कॅमेरे आहेत। हा पहिला कॅमेरा, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा। तर या ठिकाणी आपण 4 कॅमेरे लावू शकतो। आणि त्यानंतर इथं आहे HDMI केबल, आपण याला आपल्या टीव्हीला कनेक्ट करू शकतो, LED टीव्हीला। या ठिकाणी VGA पोर्ट आहे, आपल्या मॉनिटरला आपण या ठिकाणी कनेक्ट करू शकतो ह्याच्यावरून। आणि या ठिकाणी आहे हे आहेत ऑडिओचे 2 पोर्ट, एक आहे आउटचा, एक आहे इनचा। तर अशा प्रकारे या ठिकाणी 2 पोर्ट आपल्याला दिले आहेत ऑडिओचे, आउट इनचे। आणि हा आहे आपला लॅनचा पोर्ट। या ठिकाणी आपण लॅनची केबल लावून आपला कॅमेरा आपण ऑनलाईन करू शकतो। आणि त्यानंतर या ठिकाणी USBचे 2 पोर्ट आहेत, एका पोर्टमध्ये आपण माऊस लावू शकतो आणि एका पोर्टमध्ये पेन ड्राईव्ह लावू शकतो। आणि त्यानंतर या ठिकाणी आपण ॲडॅप्टर लावू शकतो 12 व्होल्टचा मेन सप्लाय देण्यासाठी। तर अशा प्रकारचे फंक्शन आहेत आणि हा हिकविजन कंपनीचा DVR आहे, चांगली कंपनी आहे। हा आहे पॉवर सप्लाय, तर तुम्ही याला SMPS म्हणू शकता। कॅमेऱ्याला 12 व्होल्टचा सप्लाय देण्यासाठी आपल्याला पॉवर सप्लाय किंवा SMPSची गरज पडते। तर तुम्ही याच्यावरती पाहू शकता, याच्यावरती त्यांनी एकदम डिटेलमध्ये दिलेलं आहे कनेक्शन वगैरे कसं करायचं। तर सगळ्यात पहिल्यांदा याच्यावरती काय लिहिलं बघा तुम्ही, 220चा सप्लाय ह्याला द्यावा लागेल आपल्याला। या ठिकाणी पाहू शकता इनचा सप्लाय आहे 220 व्होल्ट, आपण या ठिकाणी देऊ शकतो फेज न्यूट्रल। आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आउटचा सप्लाय मिळतो 12 व्होल्टचा आपल्या कॅमेऱ्याला। आणि ह्याची मार्केटची जी प्राइस आहे ती आपल्याला मिळते 450 रुपयापर्यंत। आणि यानंतर हेचा आउटपुट आहे, पाहू शकता या ठिकाणी। आणि हा जो मेन टॉप आहे हा आपल्याला ह्याला 220चा सप्लाय द्यावा लागेल। यातनं 220चा सप्लाय आपल्या SMPSमध्ये जाईल किंवा पॉवर सप्लायमध्ये जाईल। आणि त्यानंतर ह्यातनं आपल्याला आपल्या कॅमेऱ्यासाठी आउटपुट मिळेल 12 व्होल्टचं। तर अशा प्रकारे याला म्हणतात पॉवर सप्लाय, लक्षात ठेवा। याची किंमत आहे 450 रुपये। आणि त्यानंतर आहे हार्ड डिस्क। तर ही पाहू शकता तुम्ही, आपला कॅमेरा जो रेकॉर्ड करतो त्याला सेव्ह करण्यासाठी आपल्याला एक हार्ड डिस्कची गरज पडते। तर ही हार्ड डिस्क आहे आणि ह्याची जी मार्केटची प्राइस आहे ह्याची ही तुम्हाला ही 512ची आहे। तर ही आपल्याला मिळालेली आहे 1650 रुपयाला। या ठिकाणी दिलेलं आहे 512 GB आणि ही सीगेट कंपनीची हार्ड डिस्क आहे, चांगली कंपनी आहे। आणि आपल्या 2 कॅमेऱ्यासाठी ही सफिशियंट आहे। आपले जर 4 कॅमेरे असतील तर आपण या ठिकाणी 1 TBची वापरू शकतो। आणि त्यानंतर ही आहे पॉवर केबल, हार्ड डिस्कला सप्लाय देण्यासाठी पॉवर केबलची गरज पडते। आणि त्यानंतर ही आहे SATA केबल, हिचा उपयोग डेटा ट्रान्सफर करण्यासाठी होतो, DVRमधून हार्ड डिस्कमध्ये जो डेटा ट्रान्सफर होतो त्यासाठी। हे जे स्क्रू आहेत ते हार्ड डिस्कला DVRमध्ये फिटिंग करण्यासाठी दिलेले आहेत। तर यानंतर हे आहेत आपले 3 कनेक्टर। तर लक्षात ठेवा एक कॅमेऱ्यासाठी आपल्याला 3 कनेक्टर लागतात, 2 BNC कनेक्टर आणि एक DC कनेक्टर। आपले किती कॅमेरे आहेत ते कॅल्क्युलेट करून तुम्ही कनेक्टर मागू शकता। थोडेसे जास्त मागवा, कारण एखादा खराब निघाला तर तुम्हाला त्याची गरज पडू शकते। यानंतर हा बॉक्स आहे, तुम्ही पाहू शकता। या बॉक्सवरती आपण कॅमेरा फिट करतो आणि जे आपले कॅमेऱ्याचे कनेक्टर असतात ते आपण याच्या आतमध्ये टाकतो। कॅमेऱ्याचे कनेक्टर उघडे दिसून येत म्हणून या बॉक्सचा यूज होतो। तर तुम्हाला दाखवतो ते कशा प्रकारे करतात। तर या ठिकाणी पहा, ह्या 2 केबल आहेत तर ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकायच्या आणि त्याचे कनेक्टर वगैरे लावून घ्यायचे आणि त्याचं फिटिंग वगैरे करून अशा प्रकारे हे जे कवर आहे ते लावून टाकायचं। तुम्ही अशा प्रकारे हा कॅमेरा बॉक्सवरती फिटिंग करून तुम्ही सिलिंगवरती लावू शकता। ज्या ठिकाणी सिलिंगचा भाग असेल त्या ठिकाणी लावू शकता। तो खूप सोपं आहे लावणं वगैरे, त्याचा व्हिडिओ नंतर येणारच आहे, त्यावेळेस तुम्ही ते पाहून करू शकता। तर हे अशा प्रकारे असतं। त्यानंतर या ठिकाणी हा आहे मॉनिटर, जो आपला कॅमेरा रेकॉर्ड करतो ते पाहण्यासाठी आपल्याला एक मॉनिटरची गरज पडते। तर या ठिकाणी हा LG कंपनीचा मॉनिटर आहे। तुमच्याकडे जर HDMI पोर्ट असलेला TV असेल तर तुम्हाला मॉनिटरची गरज पडणार नाही।
तर या ठिकाणी आपण मॉनिटरला लावतो व्हीजे केबल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इथं तुम्हाला व्हीजे केबल लावायची आहे आणि त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी अडॅप्टर लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मॉनिटर घेऊ शकता. अन्यथा तुमच्याकडे टीव्ही असेल तर गरज पडणार नाही. CCTV लावण्यासाठी आपल्याला एवढ्या मटेरियलची गरज पडते. याच्यामध्ये तुम्हाला काय समजलं नसेल तर मला नक्की विचारा. त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत याला शेअर करा. यासाठी एवढंच तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.